कसे सासूचा धाक नाही राहिलाय सुनेवर हो ना, आणि सुना पण ना सासूच्या वर चढ बोलतोय तो. खरे खरे. म्हणून मी अशा सासूंना कॉन्फिडन्स मिळावा, त्यांच्यात कॉन्फिडन्स यावा म्हणून मी एक केंद्र सुरू केलं. काय बात आहे. पण ही प्रेरणा कशी काय मिळाली तुम्हाला? माझ्याच घरातून ही प्रेरणा मिळाली मला. म्हणजे म्हणजे माझ्या ना आईचा धाक नाही राहिला माझ्या बायकोवर. बर. आणि माझी बायको बापरे, माझी बायको वॉचमन बरोबर पळून गेली. काय काय काय, सासूचा धाक नाही आणि काय झालं? बायको वॉचमन बरोबर पळून गेली. सासूचा काय संबंध होता याच्यामध्ये? नवऱ्याचं प्रेम पाहिजे ना, किंवा नवऱ्याचं लक्ष पाहिजे दोन्ही? सासूचा काय संबंध? नवऱ्याचं प्रेम नंतर सासूचा धाक पाहिजे ना. होय का? मग सासूने काय लक्ष ठेवायचं का? तिचं वॉचमन बरोबर जाते पळून का काय करते? ठेवला पाहिजे ना, घरात असते ना ती. पण तो कोंबडा काढत बसण्यापेक्षा वॉचमन वर लक्ष ठेवायचं. वा वा, त्याच्यात एवढा वेळ घालवला ना, त्याच्यात ती वॉचमन बरोबर गेली. गेली आता काय करणार? मस्त काढलं, मस्त काढला ना कोंबडा. ते गटारीला तर बुचलून घेऊन गेले होते, पातेल्यात ठेवलं होतं उकळायला. आम्ही गेलो सांगितलं, आमचा माणूस आहे धावल्या म्हणून वाचले ते, नाही तर गटारीला होती पार्टी. आपल्याकडे एक सासू सुनेची जोडी आलेली, त्या सासू अत्यंत पिचलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती उपचार हे करणार आहेत असं मी ऐकलेलं आहे. बर बर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सासू सुना काळे मिरे यांच्यासाठी. या तर बघून बस मांडीवर बसल. मदत करता म्हणजे म्हातारा माणसं मदत नको. सांगा बस म्हणून बस केवढा किरकिर. तुम्हाला पोरी सारखे मी माझी फोडू एकेकांची.